नमस्कार. माझं नाव आहे गौरी आणि एथेनिक टच हे माझ्या ब्रँडचं नाव आहे. तसंच मी फाउंडर मेंबर आहे दालन महाराष्ट्राचे. याच्यामध्ये पूर्णिमा शिरीषकर मॅडम पण माझ्यासोबत फाउंडर मेंबर आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रीयन हँडीक्राफ्टचे प्रॉडक्ट्समध्ये आम्ही डील करतो. आणि महाराष्ट्राची कला आणि संस्कृती जपणारे सगळे हँडीक्राफ्टचे प्रॉडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही माझ्या स्टॉलवर बघू शकता की हे आत्ता खूप शिवमुद्रा ब्रॉच आहे. हे खूप आमचं फेमस आहे. त्याच्यानंतर नथ ब्रॉच आहे. त्याच्यानंतर रिंग आहेत शिवमुद्रा. नंतर पर्सेस बॅग्समध्ये स्पेशालिटी आहे आमची. सगळं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर खूप सारी व्हरायटी बॅग्समध्ये तुम्ही बघू शकता आमच्याकडे अवेलेबल आहे. जसं खणमध्ये आपण पर्सेस वगैरे बनवलेले आहेत. पैठणीच्या बॅग्स आहेत. त्याच्यानंतर वारली पेंटिंग केलेलं आहे. अशी असंख्य व्हरायटी आपल्याकडे बघायला मिळते. तसेच बांबूच्या वस्तू, त्याच्यानंतर वारलीचे प्रॉडक्ट, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरीज महाराष्ट्रीयन आणि साडीजमध्ये पैठणी साडी, खण साडी, नऊवारी साडी, अशा असंख्य व्हरायटीज तुम्हाला दालन महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतील. तर तुम्ही नक्की दालन महाराष्ट्राचं जे आमचं FB पेज आहे आणि इंस्टाग्राम पेज आहे त्याला व्हिजिट कराल आणि तुम्ही त्याच्यामधनं शॉपिंग पण करू शकता. थँक्यू सो मच. मॅम, महाराष्ट्र MSME 2022 ह्या एक्सपोमध्ये तुमचा अनुभव कसा होता? हा खूपच छान अनुभव आहे आणि वर्ल्ड ट्रेड सेंटरसारख्या ठिकाणी आपल्याला स्टॉल लावायला मिळालेला आहे आणि MSMEचा हा सपोर्ट मिळतो आहे. तर खूपच छान एक्सपिरियन्स आहे आणि खूप छान नेटवर्किंग होतं इकडे. तर तुमच्या दालनास कसा प्रतिसाद होता? खूपच छान. म्हणजे खरंच सगळ्यांना म्हणजे जेव्हा स्टॉल लावतो तेव्हा शॉपिंग करायला जी मजा येते ती सगळ्यांना येत होती आणि सगळे खूप छान प्रकारे रिस्पॉन्स करत आहेत. थँक्यू मॅम. थँक्स अ लॉट.